उत्तर महाराष्ट्र टाइम्स नव्या युगाच्या दृष्टिक्षेपात अस्मिता उत्तर महाराष्ट्राची. मी पुन्हा ही एक गोष्ट मानतो की छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव द्वितीय असं आपण काय म्हणतो. वारंवार मी एक गोष्ट सांगतो की माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वाला पोहोचता येतं याचं एकमेव द्वितीय उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यानंतर कुणीतरी एक व्यक्ती म्हणजे मागे सुद्धा एका मंत्री महोदयांचा हा विषय झाला होता की त्या मंत्री महोदयांनी छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांच्या नेत्याची तुलना केली होती. जर जाणता राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असं कोणी म्हणत असेल की अमुक एका व्यक्तीला जाणता राजा म्हटलं म्हणजे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजच म्हटलंय, तर प्रत्येकाचा माझाच काय प्रत्येकाचा त्या गोष्टीला विरोध असेल. स्वतः पवारसाहेब सुद्धा ही गोष्ट अमान्य करतात. पण एकूण सगळ्या परिस्थितीची माहिती असलेला जाण असलेलं नेतृत्व या भावनेनं म्हटलं असेल तर ती जाण असून ती माहिती असणं ही कोणालाही वाईट नाही गोष्ट. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची कोणाशीही तुलना होत नाही, होऊ शकत नाही आणि कुणी करण्याचा प्रयत्नही करू नये. तर स्पष्ट सगळ्या शिवभक्तांचं म्हणणं आहे आणि मुळात हात जोडून विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या आपल्या प्रतीकांना अकारण रोजच्या राजकारणात ओढू नका. हे मी स्वतः सहित सगळ्यांना सांगतो कारण फार महत्वाची गोष्ट आहे. व्यक्तिगत तुम्ही मगाशी प्रश्न विचारला तो शिवभक्त अमोल कोल्हेंना विचारला, तर शिवभक्त अमोल कोल्हेंचं उत्तर यासाठी हेच आहे की छत्रपतींसमोर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यासमोर कोणताही पक्ष, कोणतंही पद, कोणतीही खुर्ची, कोणतंही राजकारण माझ्यासाठी सगळं शून्य. त्यामुळे या पलीकडे आणखी काय बोलायची गरज नाही. का केले जातात यापेक्षा मला असं वाटतं या वादांना अकारण जी हवा दिली जाते यातून मूलभूत प्रश्न बाजूला राहतात. बेरोजगारीसारखा प्रश्न असेल, महागाईसारखा प्रश्न असेल, स्त्री सुरक्षेसारखा प्रश्न असेल, या अनेक प्रश्नांना आपण बाजूला ठेवून याच्यावरच बोलतो. म्हणजे एकूण महागाई नेमकी किती वाढली, म्हणजे डॉलरच्या तुलनेत रुपया किती घसरला, एकूण अर्थव्यवस्थेची नेमकी काय परिस्थिती. विचार करा की जवळपास पुढच्या साधारणतः 2 ते 3 महिन्यांमध्ये मी काही आकडेवारी पाहिली त्यामध्ये आपण लोकसंख्येच्या बाबतीत चीनला मागे टाकू आणि या लोकसंख्येचा फार मोठा वाटा हा जी फार मोठी क्रयशक्ती ही फार मोठी तरुणाईची संख्या असणार आहे. या तरुणाईला आम्ही नेमकं कोणत्या दिशेने नेतो, या तरुणाईला आम्ही मूलभूत प्रश्नांपासून जर बाजूला नेलं तर एक ज्याला आपण मेंढरांचा कळप म्हणतो हा कळप आपल्याला तयार करायचा आहे की आपल्याला भविष्याच्या दृष्टीनं बलशाली राष्ट्राच्या दृष्टीनं या तरुणाईला घडवायचं आहे. त्यांच्यासमोर ते आदर्श ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे या मूलभूत प्रश्नांकडे डोळेझाक करण्यापेक्षा, या मूलभूत प्रश्नांना बदल देण्यापेक्षा या मूलभूत प्रश्नांचं सोल्युशन शोधणं हे जास्त महत्त्वाचं आहे.